आज आपण करणार आहे चिकन तंदुरी. चल गाडीच केली घेतलास काय? नाही हे गाडीच केली देऊ सगळी. काय सांगाल तो असं कापड अंतरून घ्या, त्याच्यावर दही सगळं अंतरून घ्या. मलाही दही लागणार, स्पेशल मलाही दही, आणि असं बांधून घ्या. इथं तुम्हाला नेक्स्ट स्टेप आहे चिकनला असे कट करून घ्या. फर्स्ट मॅरिनेशनमध्ये आपल्याला टाकायचं आहे मीठ, आलं लसूण पेस्ट आणि लिंबू. तर सेकंड मॅरिनेशनसाठी पहिलं आपल्याला तेल घ्यायचं आहे. अर्धा किलोसाठी 5 चमचे तेल घ्यायला लागते. ते पण मस्टर्ड ऑइल घ्यायला लागते, कारण आपल्याकडे मस्टर्ड ऑइल नाही, आपल्याकडे आहे साधं ऑइल. सो फक यू मस्टर्ड ऑइल. तर तेलामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. सागर भेळ, सागर भेळ. लास्टला एक स्पेशल मसाला आहे आपला हा. घरामध्ये जे जे तुम्हाला मसाले मिळतील ते सगळे टाकायचे, जरा जरा खलबत्त्याने चेचून घ्यायचे. स्पेसिफिक काही नाही, काय पण घालू शकतो तुम्हाला, जे हाताला लागते ते घालायचे. आता बनवायचा आहे DIY होममेड तंदूर. वाटसन बरोबर आहे. झाले आता सगळं. इथं आग पेटवले. आता त्याचा कोळसा गरम झाला की त्याच्यावर ती जाळी टाकायची. तिथे ठेवली ती जाळी. तोपर्यंत जरा स्नॅक्स मारू म्हणलं. चला आता एन्जॉय करतो जरा. वास आवाज तर वांड आलाय. चिकन कसं होणार आहे हर्षा? एकदम कसं होणार आहे करते चुम्मा. कसं? हां हर्षद चिकन इकडे इकडे इकडं